50 वर्षांची दिवाळी अंक स्पर्धा परंपरा असलेल्या मराठी वृत्तपत्र लेखक संघाकडून कोकणसाजच्या यंदाच्या दिवाळी अंकाला कृष्णराव भानुचे स्मृती उत्कृष्ट दिवाळी अंक हा मानाचा राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर झाला आहे। 27 फेब्रुवारीला मराठी भाषा दिनी शानदार समारंभात या पुरस्काराचं वितरण होणार आहे। मुंबई मराठी वृत्तपत्र लेखक संघ आयोजित राज्यस्तरीय दिवाळी अंक स्पर्धेत सहभागी राज्यभरातील शेकडो दिवाळी अंकातून कोकणसाजची अभिनंदनीय निवड करण्यात आली। संघाचे अध्यक्ष रवींद्र मालुसरे यांनी हा निकाल जाहीर केला आहे। यंदाच्या दिवाळी अंकात कोकणच्या राखणदार संस्कृतीला विशेष अग्रस्थान देताना कोकणसाजने दिवाळी अंकातील आशयघन लेखन, अभ्यासपूर्ण मांडणी आणि कोकणच्या रांगड्या संस्कृतीचं जतन करणारी भूमिका मांडल्यानं यामुळे या अंकाला परीक्षकांची विशेष दाद मिळाली। या अंकातून कोकणच्या परंपरा, लोकसंस्कृती, सामाजिक वास्तव आणि वैचारिक परंपरा यांचा प्रभावी वेध घेण्यात आला होता। कोकणसाजच्या याच दिवाळी अंकाचं गावडेकाका महाराज, युवराज लखमराजे भोसले, मुख्यमंत्र्यांचे माजी माहिती अधिकारी सतीश पाटणकर, संपादक संदीप देसाई यांच्या प्रमुख उपस्थितीत या दर्जेदार दिवाळी अंकाचं कोकणसाजच्या प्रधान कार्यालयात शानदार प्रकाशन झालं होतं। त्यानंतर वाचक व साहित्यिक वर्गातून कोकणसाजच्या दिवाळी अंकाचं उत्स्फूर्तपणे कोकणवासियांनी स्वागत केलं होतं आणि आता तर राज्यभरातील अनेक दर्जेदार दिवाळी अंकांमध्ये कोकणसाजने आपली वेगळी छाप अधोरेखित करताना राज्यस्तरीय पुरस्काराला गवसणी घातली आहे। हा पुरस्कार व पारितोषिक वितरण सोहळा कविश्रेष्ठ कुसुमाग्रज यांच्या जयंतीनिमित्त साजऱ्या होणाऱ्या मराठी भाषा गौरव दिनाचं औचित्य साधून शुक्रवार 27 फेब्रुवारीला सायंकाळी 5:30 वाजता दादर येथील दादर सार्वजनिक वाचनालय आणि काशीनाथ धुरू हॉल ट्रस्ट येथे होणार आहे। कोकणसाजला मिळालेल्या या राज्यस्तरीय सन्मानामुळे कोकणातील वाचक, लेखक आणि साहित्यप्रेमींमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे।